डॉक्टर ॲडव्होकेट अब्दुल जब्बार यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे। एक शिकलेला तरुण आणि त्यांनी शिवसेनेची उमेदवारी ज्यावेळेस घेतली, या उमेदवाराच्या रूपाने त्याला विजय करण्यासाठी आज मी मोठी सभा या ठिकाणी पाहिली। खरं म्हणजे मी आलो त्यावेळेस लोक कमी होते, नंतर इतके लोक वाढले तर ही एक अशी भव्य सभा माझ्या मतदारसंघात होती, अशी मतदारसंघामधली ही सभा झाली। मला विश्वास आहे का या नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेच्या वतीने जे जे उमेदवार दिलेले आहेत त्याच्या धनुष्यबाणावर लोक त्याला निवडून देतील आणि त्यानंतर ग्रामविकास राज्यमंत्री या नात्याने जे जे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब याचा हा जो पक्षप्रमुखांचा आदेश आहे त्या पद्धतीने सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहे। आमच्यामध्ये आमच्या मित्रपक्षांनी या ठिकाणी काही युती महाविकास आघाडी होऊ शकली नाही आणि एक उमेदवार त्यांचाही उभा आहे। दोन्ही पक्षाचे दोन उमेदवार वेगवेगळे असल्या कारणाने मला खात्री आहे की लोक या तरुण उमेदवारावर शिकलेला विधितज्ञ असलेला एक वकील आहे त्यांना लोक मतदान देतील आणि शिवसेनेच्या रूपाने तो पुढच्या भविष्यामध्ये या मतदारसंघाच्या ज्या ज्या अडीअडचणी आहेत, खरं म्हणजे या गटामधल्या त्या सर्व अडीअडचणी दूर करण्यासाठी सरकारच्या वतीने आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय आमच्या दादा असतील, इथलचे सर्व शिवसैनिक असतील, हे सर्व शिवसैनिक त्यांची प्लॅनिंग करतील आणि या ठिकाणी शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य निवडून येईल अशी मला अपेक्षा आहे।